मित्र हो, नमस्कार. मी डॉक्टर नारायण बिडवे आणि तुम्ही आहात इझी इंग्लिश क्लासरूममध्ये. मित्र हो, आपण या ठिकाणी इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करत असतो आणि तोही सोप्या पद्धतीने. मला आशा आहे की तुम्हाला या ठिकाणी शिकलेल्या इंग्रजी व्याकरणाचा फायदा तुमच्या जीवनामधील वेगवेगळ्या इंग्रजीच्या परीक्षांसाठी होईल. तुम्ही हे व्याकरण स्पर्धा परीक्षांसाठी वापरू शकता, त्याचबरोबर शैक्षणिक परीक्षांसाठी देखील वापरू शकता. चला तर मग वळूया आजच्या आपल्या अभ्यास विषयाकडे. मित्रो, आज आपण या ठिकाणी सिंपल प्रेझेंट टेन्सचा अभ्यास करणार आहोत आणि या पाठादरम्यान तुम्हाला काय काय शिकायला मिळेल ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला सर्वप्रथम सिंपल टेन्सेस किती आहेत ते या पाठामध्ये कळेल. त्याचबरोबर सिंपल प्रेझेंट टेन्सचे क्रियापद कसे असते, म्हणजे या क्रियापदाची रचना कशी असते, त्याला यस यस लागते का, कधी लागते, ते क्रियापद कोणत्या ठिकाणी आलेलं असतं, हे सर्व तुम्हाला या पाठामध्ये शिकायला मिळेल. त्याचबरोबर क्रियापदाला यस यस लागत असेल तर ते कधी लागतं हे देखील तुम्हाला या पाठामध्ये शिकायला मिळेल. मित्र हो, सिंपल प्रेझेंट टेन्स हा इंग्रजी व्याकरणाचा आत्मा आहे आणि त्याचा संबंध थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यांशी आहे. हे तुम्ही या पाठामध्ये शिकणार आहात. हे सर्वात महत्त्वाचं, इंग्रजी व्याकरणाचा आत्मा असं म्हणतोय मी, सर्वात महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळेल. जे लोक इंग्रजीचा अभ्यास करत नाहीत त्यांच्यापैकी अनेक लोकांच्या चुका फक्त आणि फक्त याच काळामध्ये होतात. थर्ड पर्सन सिंग्युलर आणि सिंपल प्रेझेंट टेन्स या प्रसंगी या लोकांच्या चुका होतात. तुम्ही पुढील व्हिडिओ पाहिला तर तुमच्या या चुका टळतील. थर्ड पर्सन सिंग्युलर करते आणि सिंपल प्रेझेंट टेन्स. तर थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यांचा क्रियापदावर काय परिणाम होतो, म्हणजे यस यस त्यामुळे लागतं का, कसं लागतं, हे तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला सिंपल प्रेझेंट टेन्स ओळखू येईल. त्याचबरोबर सिंपल प्रेझेंट टेन्सचे वाक्य देखील तुम्हाला तयार करता येतील. चला तर मग वळूया प्रत्यक्ष सिंपल प्रेझेंट टेन्सचा अभ्यास करण्याकडे. मित्रो, आता आपण प्रत्यक्ष सिंपल प्रेझेंट टेन्सचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहणार आहोत साधे काळ म्हणजे सिंपल टेन्सेस किती आहेत आणि कोणते आहेत. एकूण 3 सिंपल टेन्सेस आहेत: सिंपल प्रेझेंट टेन्स, सिंपल पास्ट टेन्स आणि सिंपल फ्युचर टेन्स. आणखी एक नियम आलेला आहे सिंपल प्रेझेंट टेन्सच्या संदर्भात आणि सिंपल पास्ट टेन्सच्या संदर्भात. साध्या वर्तमान काळात व साध्या भूतकाळात एकाच शब्दाचे क्रियापद असते. मध्ये फक्त एकच शब्द असतो, हे आपण लक्षात ठेवायचं. सिंपल टेन्सेस ओनली वन वर्ड वर्ब. सिंपल प्रेझेंट टेन्सचे 2 वाक्य या ठिकाणी घेतलेत आपण. आय वर्क, ही वर्क्स. सिंपल पास्ट टेन्सचं देखील एक वाक्य घेतलंय, ही वर्क. पहा, या तिन्ही क्रियापदांमध्ये एकच शब्द आहे, एका शब्दाचे क्रियापद बनलेले आहेत. तर सिंपल फ्युचर टेन्सचं क्रियापद मात्र 2 शब्दाचं बनतं. कशामुळे? कारण त्याच्यापूर्वी विल किंवा शाल लागलेलं असतं. आय शाल वर्क, ही विल वर्क. पहा, या ठिकाणी शाल आणि वर्क हे 2 शब्द या वाक्यात आलेले आहेत, किंवा ही विल वर्क या वाक्यात विल आणि वर्क हे 2 शब्द आलेले आहेत. मागचीच गोष्ट आपण पुढे सिंपल टेन्सेसच्या क्रियापदाची रचना जी पाहिली आपण शॉर्टमध्ये, तीच सिम्बॉलिक फॉर्ममध्ये या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. पहा, सिंपल टेन्सेसची क्रियापदं कशी असतात, त्यामध्ये V1 असतं किंवा V2 असतं किंवा व्ही आणि त्याच्या पूर्वी विल किंवा शाल लागलेलं असतं. V1 कधी असतं? सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये V1 असतं. V1 म्हणजे काय? वर्तमान काळी क्रियापदाचं रूप.
व्ही टू हे सिंपल पास्ट टेन्समध्ये येतं, म्हणजेच क्रियापदाचं भूतकाळी रूप. आणि सिंपल फ्युचर टेन्समध्ये फक्त व्ही म्हणजे काळविरहित क्रियापद येतं, परंतु त्याच्यापूर्वी विल आणि शाल लागलेलं असतं. आता सिंपल प्रेझेंट टेन्सच्या क्रियापदाची रचना आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण वाक्यामध्ये वर्ब कुठे येतं किंवा टेन्स कुठे येतो ते पाहणार आहोत. सर्वप्रथम वाक्यात सब्जेक्ट येतो, त्यानंतर वर्ब येतं, त्यानंतर ऑब्जेक्ट असेल म्हणजेच कर्म, किंवा कॉम्प्लिमेंट असेल म्हणजेच पूरक, किंवा ॲडव्हर्बियल असेल. हे सर्व आपण वाक्याचे घटक या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तुम्हाला पुन्हा रिवाइज करायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर सिंपल प्रेझेंट टेन्सच्या क्रियापदाची रचना आता आपण शिकणार आहोत. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये एकाच शब्दाचं वर्तमानकाळी क्रियापद असतं. V1 म्हणजे वर्तमानकाळी क्रियापद असतं हे आपण पाहिलं, परंतु त्याची दोन रूपे असतात. त्याचं SES लागलेलं एक रूप आणि त्याचं SES न लागलेलं रूप. अशा प्रकारे सिंपल प्रेझेंट टेन्सच्या व्हर्बमध्ये दोन प्रकारची क्रियापदं येऊ शकतात कर्त्यानुसार. आता कर्त्यानुसार कसा परिणाम होतो पहा. साध्या वर्तमान काळात एकाच शब्दाची क्रियापद असते व त्याला एस किंवा ES हा प्रत्यय लागलेला नसतो किंवा असतो. तर कधी लागत नाही कधी लागतो हे वाक्यावरून आपल्याला कळेल. पहा, आय गो, दे गो, यू गो, वी गो, पीपल गो. अशा प्रकारे डाव्या बाजूच्या या वाक्यामधील क्रियापदांना ES लागलेलं नाही, तर उजव्या बाजूच्या या क्रियापदाने ES लागलेला आहे. पहा, ही गोज, शी गोज, इट गोज, राम गोज, टेबल वर्क्स. उजव्या बाजूच्या क्रियापदांना SES लागलेला आहे. हे का लागलेलं आहे ते आपण पुढे पाहणार आहोत, आणि इथे का लागलेलं नाही ते आपण पाहणार आहोत. पहा, पुन्हा एकदा आपण क्रियापदाचं तेच रूप घेतलेलं आहे. V1 येतं, त्याचे दोन रूप असू शकतात. क्रियापदाला SES न लागलेलं रूप असू शकतं किंवा SES लागलेलं रूप असू शकतं. तर मी तुम्हाला मागे सांगितलं की थर्ड पर्सन सिंग्युलर आणि सिंपल प्रेझेंट टेन्स हा इंग्रजी व्याकरणाचा आत्मा आहे. आता ते इथे आपण शिकणार आहोत. पहा हा नियम. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये वाक्याचा कर्ता जर थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे तृतीय पुरुषी एकवचनी असेल तर त्यासोबत येणाऱ्या क्रियापदाला एस किंवा ES लागते. थर्ड पर्सन सिंग्युलर जर कर्ता असेल तर त्यासोबत येणाऱ्या क्रियापदाला एस किंवा ES लागू शकते. हा तो महत्त्वाचा नियम आहे. या ठिकाणी पहा, गोला ES लागलेला आहे. थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ता असल्यास ते लागेल. आणि इतर कर्त्यांसोबत प्रत्ययरहित क्रियापद येते. इतर कर्ते असतील तर फक्त SES न लागलेलं क्रियापदच, जे काळविरहित क्रियापदासारखंच असतं ते येईल. हे थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते कोणते, इतर कर्ते कोणते हे आता आपण पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी कर्त्याचे पुरुष व वचन पर्सन अँड नंबर घेतलेलं आहे. डाव्या बाजूला या ठिकाणी पर्सन घेतलेले आहेत. पुरुष म्हणजे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष. तर उजव्या बाजूच्या या दोन कॉलममध्ये त्या पुरुषांचं सिंग्युलर म्हणजे एकवचन किंवा प्लुरल अनेकवचन घेतलेलं आहे. मी स्वतःसाठी महत्त्वाचं आहे म्हणून फर्स्ट पर्सन आय आहे आणि याचंच प्लुरल वी आहे. तुम्ही माझ्यासाठी आता महत्त्वाचे असतात. दुसऱ्या क्रमांकावर जे विद्यार्थी व्हिडिओ पाहत आहेत ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत. यू म्हणून ते सेकंड पर्सन आहेत. सेकंड पर्सनचं सिंग्युलर यू आहे आणि प्लुरल देखील यूच आहे. याच्यासोबत फक्त प्लुरल क्रियापदच येतं. एका व्यक्तीसाठी यूच वापरायचं, अनेक व्यक्तीसाठी देखील यूच वापरायचं, परंतु त्यासोबत क्रियापद प्लुरल येतं. आता आपण पाहणार आहोत थर्ड पर्सन. पहा, थर्ड पर्सन आणि सिंग्युलर हा नियम महत्त्वाचा आहे. तर या थर्ड पर्सन सिंग्युलरमध्ये कोणते कर्ते येतात? ही, शी, इट हे प्रोनाउन्स येतात. त्याचबरोबर राम, राणी, टेबल हे नाउन्स येतात. हे आहे सिंग्युलर कर्ते. तर त्याचा प्लुरल कोणता आहे? दे. पहा,
थर्ड पर्सन सिंग्युलर. हे कशासाठी घेतलंय आपण थर्ड पर्सन सिंग्युलर? कारण वाक्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स असेल आणि थर्ड पर्सन सिंग्युलर पैकी या 6 कर्त्यांपैकी एखादा करता येत असेल. आता या ठिकाणी टेबल म्हणजे इनॅनिमेट ऑब्जेक्ट आहे, म्हणजे कोणतीही वस्तू. राणी म्हणजे कोणत्याही व्यक्तीचं नाव, कोणत्याही मुलीचं नाव. राम म्हणजे कोणत्याही मुलाचं नाव. अशा प्रकारे हे 6 प्रकारचे जे कर्ते आहेत थर्ड पर्सन सिंग्युलर, यांच्यासोबत जेव्हा सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये क्रियापद येतं तेव्हा ते एस फॉर्ममध्ये येतं. पुन्हा एकदा आपण तोच नियम पाहत आहोत. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये येणाऱ्या वाक्याचा कर्ता हा थर्ड पर्सन सिंग्युलर तर ते पुरुष एकवचनी असेल तर त्यासोबत येणाऱ्या क्रियापदाला एस किंवा एस लागतं. आता आपण याच्यावर अवलंबून जी ॲक्टिव्हिटी आहे ती ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत. काय ॲक्टिव्हिटी आहे? खालील कर्त्यांसोबत गो किंवा गोज पैकी योग्य क्रियापद वापरा. थर्ड पर्सन सिंग्युलर सोबत गोज येते. आता आपल्याला ही ॲक्टिव्हिटी करताना काय शोधायचं आहे? फक्त आणि फक्त थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते शोधायचे आणि त्यांच्यासोबत गोज लावायचे. इतर कर्त्यांसोबत काही लावायचं नाही, जसं तसं गो वापरायचं आहे. पहिलं वाक्य आलेलं आहे, दे डॅश डॅश, राम डॅश डॅश, ही डॅश डॅश, रिया डॅश डॅश, पीपल डॅश डॅश, शी डॅश डॅश, आय डॅश डॅश, इट डॅश डॅश, वी डॅश डॅश. अशा प्रकारचे हे वाक्य आहेत आणि त्या वाक्यासोबत गोज वापरायचं किंवा गो वापरायचं आहे. आता आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत यस कधी वापरायचं आणि येस कधी वापरायचं. आपण शिकलो थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते असतील आणि सिंपल प्रेझेंट टेन्स असेल तर त्यासोबत क्रियापदाला यस किंवा येस लावायचं. परंतु यस कधी लावायचं आणि येस कधी लावायचं त्याचा नियम आपण आता पाहणार आहोत. पहा, क्रियापदाचा शेवट डबल एस किंवा ओ किंवा झेड किंवा एक्स किंवा शी एच किंवा एस एच किंवा कॉन्सनंट प्लस वायने होत असेल तर क्रियापदाला एस लागते. आपण वाक्य पाहत आहोत. या ठिकाणी इतर कर्त्यांसोबत क्रियापद आलेलं आहे, या ठिकाणी थर्ड पर्सन सिंग्युलर सोबत क्रियापद आलेलं आहे म्हणून त्याला एस लागलेला आहे. पहा, या क्रियापदाचा शेवट ओने होतो म्हणून त्याला गोज. आय गो, ही गोज. या क्रियापदाचा शेवट सी एच ने होतो म्हणून त्याला या ठिकाणी एस लागलेला आहे. वी सर्च, ही सर्चेस. या ठिकाणी या क्रियापदाचा शेवट यशस्ने झालेला आहे म्हणून वी क्लॅश झालेला आहे, त्याला एस लागून या ठिकाणी रवी क्लॅशेस झालेला आहे. या ठिकाणी क्रियापदाचा शेवट डबल एसने झालेला आहे, आय मिस असं ते वाक्य आहे, तर इकडे शी मिसेस असं झालेलं आहे. या ठिकाणी या क्रियापदाचा शेवट झडने झालेला आहे तर या ठिकाणी त्याला एस लागून आणि एक्स्ट्रा झेड येऊन ही क्विझेस असं झालेलं आहे. आय क्विज, ही क्विझेस. इतर सर्व क्रियापदांना फक्त यसच लागते. या ठिकाणी काही वाक्य घेतलेले आहेत. आय प्ले, या ठिकाणी वायने शेवट झाला आहे क्रियापदाचा, परंतु याच्या अगोदर ए हे वावल आलेलं आहे म्हणून त्याला फक्त यस लागलेला आहे. आय प्ले, ही प्लेज. आणि या ठिकाणी इतर शब्दांनी शेवट झाल्यामुळे ही सिंग्स असा या क्रियापदाचा शेवट झालेला आहे. तर कॉन्सनंट प्लस वायने क्रियापदाचा शेवट झाल्यावर एस लागते आपण असं पाहिलं, परंतु त्या वायचं आय होतं. क्रियापदाचा शेवट कॉन्सनंट प्लस वायने झाल्यास क्रियापदाला आय ई एस लागते, म्हणजे वाय कट होऊन त्याचं आय ई एस होतं. त्याचे काही वाक्य पाहू. आय ट्राय, सीता ट्राईज. गर्ल्स क्राय, सीता क्राईज. पहा, या ठिकाणी कॉन्सनंट प्लस वायने शेवट झाला आहे म्हणून वायचा आय होऊन आय ई एस या ठिकाणी लागलेलं आहे. तर आता आपल्याला आणखी एक ॲक्टिव्हिटी सोडवायची आहे. कॉलम 1 मधील शब्दांसमोर कॉलम 2 मधील शब्द ठेवून सिंपल प्रेझेंट टेन्सची वाक्य तयार करा. आता या ठिकाणी सिंपल प्रेझेंट टेन्सची वाक्य तयार करायची आहेत. तरी राम समोर समजा या गोचं कोणतं रूप येतं हे पाहायचं आहे. म्हणजे एकतर कर्ता थर्ड पर्सन सिंग्युलर कोणकोणते कर्ते आहेत ते अगोदर आपण निवडायचे आहेत. थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते निवडल्यानंतर जेवढे सापडतील
तेवढ्या कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाला यस किंवा ईएस लावायचं आहे. परंतु यस कधी लावायचं आणि ईएस कधी लावायचं तो नियम आपण नुकताच पाहिलेला आहे. तर पुन्हा एकदा तुम्ही ही ॲक्टिव्हिटी करण्यापूर्वी मागे जाऊन तो नियम पाहू शकता आणि अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी करू शकता. तर मित्रहो, अशा प्रकारे आज आपण या पाठामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स शिकलेलो आहोत. तत्पूर्वी आपण संपूर्ण सिंपल टेन्सेसच्या रचना पाहिलेल्या आहेत. फक्त एका शब्दाचं क्रियापद संपूर्ण सिंपल टेन्सेसमध्ये येतं. त्यानंतर सिंपल प्रेझेंट टेन्स आपण शिकलेलो आहोत. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये जर करता थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर क्रियापदाला एस किंवा ईएस येतं, हे आपण शिकलेलो आहोत. इतर वेळी ते काही येत नाही. अशा प्रकारे सर्वात महत्त्वाचा हा जो व्याकरण घटक आहे इंग्रजी व्याकरणामधील तो आज आपण शिकलेलो आहोत. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि समजला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करा आणि अशा प्रकारे आपण या ठिकाणी थांबू. धन्यवाद.